आपण सुतारखेडे या गावामध्ये आहोत आणि आपण बघू शकतो की केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकऱ्यावरती अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे। त्यामध्ये प्रामुख्याने जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत आपण पाहू शकतो या ठिकाणी सुतारखेडे गावातील कांदा उत्पादक शेतकरी तसेच नाशिक तालुका युवक काँग्रेसचे सचिव विलास गांगुर्डे, श्री आबाभाऊ गांगुर्डे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सरकारच्या या चुकीच्या धोरणाच्या निषेधार्थ कांद्याचं आंदोलन आणि कांद्याची होळी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत। त्यांची एवढीच अपेक्षा आहे की आता तरी कुठेतरी शासनाने शेतकऱ्यांचं म्हणणं समजून घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या पिकाला, शेतकऱ्यांच्या मनाला आणि शेतकऱ्यांच्या हिताला न्याय देण्याचं काम करावं। म्हणून एक प्रामाणिकपणे शेतकरी या ठिकाणी केंद्र शासनाच्या निषेधार्थ आपल्या हातामध्ये कांदे आहेत, आपण बघू शकतो हे कांदे या ठिकाणी जळणाऱ्या होळीमध्ये टाकून शासनाच्या ठिकाणी निषेध करून शासनाच्या नावाने बोंबा मारण्याचं काम करत आहेत। हा सर्व घडवण्याचा, हे सर्व करण्याचा एकच प्रामाणिक त्या ठिकाणी उपक्रम आहे आणि एक हेतू आहे की आता तरी सरकारला जाग यावी आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे काही राज्य आहे, बळीराजाचं राज्य पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये यावं आणि शासनाने यातून काहीतरी बोध घ्यावा, जेणेकरून पुढच्या वेळेस आज कांद्याची होळी झाली, पुढच्या वेळेस या ठिकाणी निश्चित या राज्यकर्त्यांची सुद्धा होळी करण्याची ताकद या सर्व शेतकऱ्यांमध्ये आहे, हे या ठिकाणी शासनाने लक्षात घ्यावं आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि शासनाचा निषेध केला, त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद।